नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला कोळंबीची ग्रेव्ही भाजी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हे 300 ग्रॅम कोळंबी घेतलेली आहे। त्यासाठी मसाला बघा, एक कांदा भाजून घेतलेला आहे जाळीवर, एक टमाटर जाळीवर भाजून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 1 इंच आलं छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, एक गड्डी लसूण घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। जर तुम्हाला ह्याच्यामध्ये ओलं खोबरं, सुक्कं खोबरं ह्याचं जर वाटण पाहिजे असेल ना, तर ह्या रेसिपी खाली मी त्याची लिंक देते। आता हा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे। मसाला बारीक करून घेतला आहे मिक्सरमध्ये। टोप गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर मच्छी म्हणा हे म्हटलं की थोडंसं तेल जास्त टाकायचं, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा। आणि तेल चांगलं आपण गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये एकदम थोडंसं जिरं टाकायचं आपल्याला, जास्त नाही टाकायचं फोडणीसाठी। आणि 2 चमचे कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे आणि हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा असा भाजून घ्यायचा, ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, जास्त आपल्याला एकदम असा लाल असा करायचा नाही आहे। बघा असा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये हा जे वाटण आपण जे बनवलं होतं ते टाकायचं आणि हे चांगलं तेल सुटस्तोवर आपल्याला हे वाटण परतून घ्यायचे। असा तेल सुटस्तोवर बघा मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे चवीला कालवण कधी पण चांगलं लागतं। भाजलेला असला तरी सुद्धा असं तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा। आता त्याच्यामध्ये बघा मिरची पावडर आहे, तिखटवाली पण आहे, कलरवाली पण आहे, तुमच्याकडे जे असेल ते टाकली तरी पण चालेल। धने जिरे पावडर 1 चमचा आणि गरम मसाला पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ। आता हे परतून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 2 कोकमचे तुकडे करायचे। तुम्ही चिंचेचं जरी पाणी टाकलं तरी चालेल किंवा चिंचेचे तुकडे पाण्यात भिजवायचे, कालवायचे आणि टाकायचे। आता हे सगळं आपण परतून घेऊया। परतून घेतले चांगलं, आता त्याच्यामध्ये कोळंबी टाकून घ्यायची आणि परतून घ्यायची चांगली, मिनिटभर परतायची चांगली ते ह्याच्या मसाल्यामध्ये बघा मी चांगलं परतून घेतलेलं। आता ह्याची मिक्सरमध्ये आपण जो मसाला बारीक केलेला त्यात मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि गॅस एकदम बारीक केला आहे। आता मी ह्याच्यावर ताट ठेवते, एकदम स्लो करायचा आणि त्याच्यावर आपण पाणी टाकूया थोडंसं। असं बी केल्यावर ना चव एकदम छान लागते, कारण वरचं पाणी गरम होतं ना आणि खाली थोडीशी आपली कोळंबी वाफळते, मग नंतर आपण हे पाणी टाकू त्यात। आपलं बघा या ताटात ठेवलेलं पाणी गरम झालेलं आहे आणि गॅस एकदम आपला बारीक आहे। ते ताट मी काढून तुम्हाला दाखवते। बघा अशा पद्धतीत मसाला होतो एकदम मस्त असा। आता हे तुम्हाला मी हलवून पण दाखवते, त्यामुळे काय होतं चव येते। फक्त बारीक गॅसवर ठेवा, फास्ट गॅसवर ठेवू नका, कारण की काय टोप पातळ असतो, जाड असतो, खाली लागेल वगैरे, कारण थोडं पाणी वतात। ह्याच्यामध्ये आपण हे गरम पाणी वतायचं, तुम्हाला ग्रेव्ही किती पाहिजे त्या पद्धतीत पाणी वतायचे। बघा आता मी एवढी करणार आहे, तर ह्या पद्धतीत झाली आणि ह्याला आपण आता एकदम बारीक गॅसवर शिजून देऊया। आपलं झालेलं आहे बघा कालवण, अशा पद्धतीत ग्रेव्ही झालेली आहे। जास्त पण पातळ ठेवली नाही, जास्त पण घट्ट नाही, अशा पद्धतीत छान लागते। भातावर, चपातीवर, भाकरीवर, तांदळाची भाकरी वगैरे ह्याच्यावर खायला मस्त अशी झालेली आहे। तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।